भारतात पेट्रोल आणि डिझेल स्वस्त होण्याची शक्यता आहे. कमी दरात इंधन विक्रीची ऑफर रशियानं भारत सरकारपुढे ठेवली आहे. रशियाची ही ऑफर भारताच्या विचाराधीन असल्याचं समजतंय. तर रुपया आणि रशियाचं चलन रुबल सेटलमेंट यंत्रणेवर काम सुरू असल्याचं कळतंय. रशिया युक्रेन युद्धाचा परिणाम भारतातही दिसू लागलाय. सनफ्लावर ऑइलच्या दरात कमालीची वाढ झाली आहे. सनफ्लावर ऑइलचा 15 लिटरचा डबा आता तब्बल 400 रुपयांनी महागला आहे. देशात आता 12 ते 14 वयोगटातल्या मुलांसाठी देखील कोरोनाची लस दिली जाणार आहे आणि त्यासाठी उद्यापासून खास मोहीम राबवली जाईल अशी घोषणा केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय यांनी केली आहे. तर 60 वर्षांवरील सर्व नागरिकांसाठी बूस्टर डोसला मंजुरी देण्यात आली आहे. विना मास्क फिरणाऱ्यांकडून वसूल केलेल्या दंडाची रक्कम परत करावी अशी मागणी करणारी याचिका हायकोर्टामध्ये दाखल झाली आहे. बेकायदेशीरपणे लॉकडाऊन आणि निर्बंध लादत केलेल्या या वसुलीची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते फिरोज मिठी बोरवाला यांनी केली आहे. 10वी बोर्ड परीक्षेला आजपासून सुरुवात होते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणारी परीक्षा यंदा नेहमीपेक्षा 15 दिवस उशिरानं होतीये. राज्यातील 21,284 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा होणार आहे. आज पहिला पेपर हा प्रथम भाषेचा आहे. तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर काही उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिकांच्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपांप्रकरणी ईडीनं केलेल्या अटकेला मलिकांनी आव्हान दिलंय. अटकेमागे राजकीय हेतू असल्याचा आरोप त्यांनी केला आणि त्यासाठीच त्यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. 11 मार्चला मलिकांच्या वकिलांनी युक्तिवाद केला, मात्र त्या दिवशी कोर्टानं निकाल राखून ठेवला होता आणि त्यावर आता आज निर्णय होणार आहे. हिजाब प्रकरणात आज बंगळुरू हायकोर्ट निर्णय देणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर शांतता राखली जावी म्हणून बंगळुरूमध्ये 144 कलम लागू केलं. आठवडाभर बंगळुरूमध्ये कलम 144 लागू असलं तर आज कोर्टाच्या निर्णयाकडे सर्वांचंच लक्ष असेल. वाशिम जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री मातृवंदन योजनेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलंय. अशा आशा प्रवर्तक आणि संघटक पदावर कार्यरत असलेल्या महिलांनी खोट्या अपात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ दिला आणि लाखोंचा भ्रष्टाचार केला असा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला होता आणि याबाबत आरोग्य विभागानं चौकशी केल्यानंतर दोषींवर कारवाई केली जाणार असल्याचं स्पष्ट केलंय. पुणे जिल्ह्यातल्या हवेलीतील नागरिकांची होणारी गैरसोय आता थांबणार आहे. लवकरच पूर्व हवेलीतल्या स्वतंत्र तहसीलदार कार्यालय होणार आहे. महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी हवेलीसाठी अपर तहसीलदार कार्यालय लवकर होणार असल्याची माहिती विधानसभेमध्ये दिली आहे. नागरिकांच्या महसूलविषयक कामांना होत असलेला विलंब लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात 1,000 तलाठ्यांची लवकरच भरती केली जाणार असल्याची माहिती महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी विधानसभेत दिली आहे. राज्यात तलाठ्यांची जागा मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त असल्यानं महसूल यंत्रणेवर पडणारा ताण लक्षात घेऊन 3,165 तलाठी पदं भरण्यात येणार आहेत आणि पहिल्या टप्प्यामध्ये 1,000 तलाठ्यांची भरती केली जाणार आहे. येवला तालुक्यात डोंगरगाव तलावाच्या चारीला 42 वर्षांनंतर पाणी आले. पिंपळखुटे बुद्रुकच्या शेतकऱ्याच्या उच्च न्यायालयातल्या लढ्याला हे यश मिळाले. एवढ्या वर्षानंतर चारीला पाणी आल्यामुळे पिंपळखुटे, भुलेगाव, देवठाण, तळवाडे आणि डोंगरगावचे गावकरी आता सुखावलेत. 100 एकराहून अधिक शेती पिकांना या पाण्याचा फायदा होणार आहे. अकोल्यातल्या खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरांनी 12 ते 13 लाख रुपयांवर डल्ला मारलाय. भर दिवसात 2 घरांमध्ये चोरट्यांनी चोरी केली आहे आणि त्यांनी 4-चाकी, दुचाकीसह इतर सामान चोरले. आता पोलिसांकडून चोरांचा शोध सुरू आहे. हिंगोलीतील सध्या भटक्या कुत्र्यांची दहशत पाहायला मिळतीये. शहराच्या विविध भागातल्या 5 ते 6 जणांना या कुत्र्यांनी जखमी केलंय. तर काही चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आणि शरीराचे लचके या कुत्र्यांनी तोडलेत. या सगळ्यांवर उपचार सुरू आहेत. मोकाट भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त नगरपालिकेनं करावा अशी मागणी आता नागरिक करतात. उल्हासनगर महापालिकेत अभय योजना थकीत मालमत्ता करावरील दंडात सूट देण्याचा निर्णय घेतलाय. महापालिकेमध्ये सध्या 450 कोटी रुपयांची मालमत्ता कराची थकबाकी आहे. यंदाच्या वर्षी किमान 100 कोटींची कर वसुली करण्याचं उद्दिष्ट महापालिकेनं ठेवलेलं होतं, मात्र 60 कोटी रुपयांपर्यंतच वसुली महापालिकेला करता आली आहे.
पुण्यामध्ये मेट्रो सुरू झाल्यापासून 8 दिवसांमध्ये 2 लाख प्रवाशांनी प्रवास केलाय आणि यामधून मेट्रोला साधारण 33 लाखांचं उत्पन्न मिळालंय. पहिल्या दिवशी फक्त 5 तासात तब्बल 22,000 पुणेकरांनी प्रवास केला. यावेळी 4 लाख एवढी पुणे मेट्रोची कमाई झाली होती. मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम उपनगरातल्या अग्निशमन दलामध्ये लवकरच अत्याधुनिक रोबोट दाखल होणार आहे. थेट आगीच्या जवळ जाऊन पाणी मारणारा रोबो केवळ भायखळा कार्यालयामध्ये आहे आणि आगीची घटना घडल्यावर तो उपनगरात नेणं यामध्ये बराच वेळ जातो. तोपर्यंत आगीची तीव्रता वाढते आणि त्यामुळे हा स्वतंत्र रोबो उपनगरांसाठी दिला जाणार आहे. ओबीसीबाबतचा अहवाल 3 महिन्यामध्ये द्या अशा सूचना राज्य सरकारनं आयोगाला दिल्यात. कायद्यामध्ये दुरुस्ती करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे अधिकार जरी सरकारनं आपल्या हाती घेतलेले असले तरी तांत्रिक मुद्द्यांवर निवडणुका फार काळ पुढे ढकलता येत नाहीत आणि त्यामुळे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा हा त्वरेनं मार्गी लावण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. मुंबई पुणे ठाण्यासह सर्व महानगरपालिका नगरपालिका आणि नगरपंचायतींमधील नव्यानं करण्यात आलेली प्रभाग रचना आता रद्द करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या देखरेखीखाली नव्यानं प्रभागांची रचना केली जाईल आणि वॉर्ड पद्धतीनं निवडणूक होण्याची त्यामुळे शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आरोपांची सीआयडीमार्फत चौकशी करण्यात येईल अशी घोषणा गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी विधानसभेत केली. तर विरोधकांना अडकवण्यासाठी सरकार षडयंत्र रचत असल्याचा आरोप गेल्या आठवड्यात फडणवीसांनी व्हिडिओ बॉम्बच्या माध्यमातून केला होता. दरम्यान सीबीआय चौकशीच्या मागणीवर ठाम असलेल्या भाजपनं यावेळी सभात्याग केला. सरकारच शिजवत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या पेन ड्राईव्हवरून सभागृहात गृहमंत्र्यांनी टोला मारला. एवढे पुरावे आहेत की तुम्ही डिटेक्टिव्ह एजन्सी काढली आहे का असा सवाल वळसे पाटील यांनी केला आणि त्यावर आपण FBI म्हणजेच फडणवीस इन्व्हेस्टिगेशन ब्युरो सुरू केल्याची कोपरखळी फडणवीसांनी मारली. रश्मी शुक्ला फोन टॅपिंग प्रकरणामध्ये सभागृहात माहिती देताना गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी राज्यातल्या नेत्यांचे कोणत्या नावानं फोन टॅप करण्यात आलेत याची माहिती दिली तर नाना पटोले यांनी फोन टॅपिंग प्रकरणावर तीव्र नाराजी दर्शवली. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आणखी एक पेनड्राईव्ह बॉम्ब विधानसभेत फोडला. वक्फ बोर्ड सदस्य डॉक्टर मुदस्सिर लांबे आणि मोहम्मद अर्शद खान यांचे माफिया डॉन दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचा खळबळजनक आरोप फडणवीस यांनी केला. दरम्यान डॉक्टर मुदस्सिर लांबेंची वक्फ बोर्डावरची नियुक्ती फडणवीस सरकारच्या काळामध्ये झाली होती असा प्रत्यारोप नवाब मलिकांची कन्या सना मलिक शेख यांनी केलाय. फडणवीसांच्या आरोपानंतर त्यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. अर्थसंकल्पातील तरतुदींमधील निधी वाटपावरून विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडी सरकारला जोरदार टोले लगावले. राष्ट्रवादीच्या खात्यांना सर्वाधिक निधी मिळाल्यावर बोट ठेवून त्यांनी शिवसेनेला चिमटे काढले. प्रचंड आग्रही असणारे आता का शांत आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातल्या अनिल देशमुख यांचा जामीन अर्ज मुंबईतल्या विशेष PMLA न्यायालयानं फेटाळला. साक्षीदारांच्या जबाबात विरोधाभास आहे आणि याशिवाय प्रथमदर्शनी मनी लॉन्ड्रिंगचे भक्कम पुरावे आहेत असं कोर्टानं म्हटलंय. केसमध्ये कलम 45 असल्यानं जामीन देण्यावर बंधन असल्याचं. कोल्हापूरमध्ये महावितरण कार्यालयामध्ये एका शेतकऱ्यानं आत्मदहनाचा प्रयत्न केला आणि विशेष म्हणजे निवास पाटील नावाचा हा शेतकरी तासभर डिझेलचा कॅन घेऊन कार्यालयात बसला होता. मात्र त्याच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. कोणतीही पूर्वसूचना न देता कोल्हापूर जिल्ह्यातल्या महे कसबा बीड वाशी या गावांचा पुरवठा खंडित करण्यात आल्यानं त्यांना हे टोकाचं पाऊल उचललं. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूरमधल्या शेतकऱ्यांनी वीज वितरणच्या कार्यालयाला कुलूप ठोकलं. वीज खंडित करणाऱ्या अधिकाऱ्यांना जाब विचारत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. अधिकाऱ्यांना घेराव घालून करण्यात आलेल्या या आंदोलनानंतर वीज पुरवठा पूर्ववत करण्यात आला. महावितरणमधल्या भ्रष्टाचाराचा पाठपुरावा करणार आणि दोषींना सोडणार नाही असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिला. महावितरणच्या कारवाईत सगळ्याच नेत्यांचे हात बरबटले असल्यानं दाद तरी कोणाकडे मागायचे असा टोला त्यांनी लगावला आणि याविरोधात जन आंदोलन करणार असल्याचं राजू शेट्टींनी साताऱ्यामध्ये सांगितलं.
होळीसाठी वृक्षतोड करण्याच्या विचारात असाल तर वेळी सावध व्हा, नाहीतर तुम्हाला थेट जेलमध्ये जावं लागू शकतं. मुंबई महापालिकेनं नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलंय. अन्यथा विनापरवाना वृक्षतोड करणाऱ्यांना 500 ते 1000 रुपयांपर्यंत दंड भरावा लागेल. 1 आठवडा ते 1 वर्षापर्यंत जेलची हवाही खावी लागू शकते. वसईतल्या एका पोल्ट्री फार्ममध्ये कोंबडीनं 4 पायांच्या पिलाला जन्म दिलाय. वसईतल्या कळंब गावातल्या सुजन निजाई यांचा पोल्ट्री फार्म आहे आणि 2 दिवसांपूर्वी ते कोंबडीच्या पिलांना खाद्य टाकण्यासाठी गेले असता त्यांना ही 4 पायाचं पिल्लू दिसलं. 4 पाय असलेल्या या पिलाची सध्या वसईमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. गुजरातच्या सूरत शहरात लहान मुलांचा एक अनोखा फॅशन शो पार पडला. यामध्ये लहान मुलांनी युद्ध थांबवण्याचा संदेश दिला. युक्रेन रशियात सुरू असलेलं युद्ध, त्यामुळे होणारा रक्तपात, त्याचं भारतासह जगावर होणारे परिणाम, त्याचा संदेश लिहून मुलांनी अनोखा संदेश दिला. सूरतमधल्या IDT डिझायनिंग इन्स्टिट्यूटनं या फॅशन शोचं आयोजन केलं होतं. मध्य प्रदेशमधल्या वंशिता राठोड या तरुणीनं वेस्टमधून बेस्ट कलाकृती साकारल्यात. वंशितानं भंगारातल्या विविध लोखंडी वस्तू वापरून अनेक कलाकृती साकारल्यात. वंशिता भंगार वस्तूतून प्राणी, पक्षी, मानवी पुतळे साकारते आणि त्यानंतर त्यांना 8 ते 10 वेळा कलर कोड देऊन त्या सुंदर बनवते. या स्क्रॅप मेटल आर्टचं प्रदर्शन मध्य प्रदेशातल्या अनेक शहरांमध्ये भरवलं जातं. मुंबईमध्ये खास विंटेज गाड्यांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. आझादी का अमृत महोत्सव या कार्यक्रमात अनेक जुन्या कारसह राजदूत आणि बुलेटचे जुने मॉडेल पाहायला मिळाले. नॅशनल म्युझियम ऑफ इंडियन सिनेमानं या प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. यामध्ये 50 आणि 60च्या दशकात रस्त्यावर आणि भारतीय सिनेमात हमखास असणाऱ्या दुचाकी, स्कूटर आणि कार ठेवण्यात आल्या. नॅशनल म्युझियम ऑफ इंडियन सिनेमानं मुंबईत एक खास प्रदर्शन भरवलं. या प्रदर्शनाला अभिनेता अक्षय कुमार आणि कृती सनन यांनी हजेरी लावली. या महोत्सवामध्ये स्वातंत्र्याच्या 75 वर्षानिमित्तानं भारतीय सिनेमाची 75 वर्ष उलगडून दाखवण्यात आली आहेत. या प्रदर्शनात काही दुर्मिळ फोटो, व्हिडिओ आणि दुर्मिळ साहित्यही पाहायला मिळालं. अक्षयने या प्रदर्शनाचं खास कौतुक केलं. भारताचा मिसाईल चुकून पाकिस्तानी हद्दीत कोसळला आणि पाकिस्तानची तंतरली आहे. या प्रकरणात आता पाकिस्ताननं वायुदलाच्या उपप्रमुखांना आणि 2 मार्शलांना निलंबित केलंय. आधीच पाकिस्तानातलं राजकीय वातावरण अस्थिर असताना ही घटना घडल्यानं वातावरण जास्तच चिघळलंय. दरम्यान भारताचे संरक्षण मंत्री लोकसभेत आणि परराष्ट्र मंत्री राज्यसभेत या विषयावर आज निवेदन देणार आहेत.